कोलकाता इथल्या हॉटेलमध्ये भीषण आग लागलेली आहे। अग्नितांडव पाहायला मिळतंय। या आगीमध्ये 14 जणांचा मृत्यू झालाय, तर श्वास गुदमरल्याने अनेक जण बेशुद्ध झाल्याची माहिती मिळतेय। तर आगीमुळे हॉटेलमध्ये अडकलेल्या नागरिकांची सुखरूप सुटका करण्यात आलेली आहे। तर कोलकातामध्ये एका हॉटेलमध्ये ही भीषण आग लागलेली आहे। जवळपास 14 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे। तर श्वास गुदमरल्याने अनेक जण बेशुद्ध झाल्याचंही कळतंय। या सर्वांना हॉटेल बाहेर काढण्याचे शर्थीचे प्रयत्न केले जात आहेत। तर ही दृश्य आपण बघतोय। कोलकातामधील एका हॉटेलला ही भीषण आग लागलेली होती आणि या हॉटेलमध्ये अडकलेल्या 14 जणांचा मृत्यू झालेला होता। तर धुरामुळे अनेकांचा श्वास गुदमरल्याने अनेक जण हे बेशुद्ध झालेले होते। त्यांना देखील सुखरूपपणे अग्निशमन दलाने बाहेर काढले।